हा आ हावनी हॅलो कार्यक्रमचं 13वी रो गारेज पुण्य दीदी रो हावनी हावनी भाइयों बापू चले गो जन 14 दिन वेगे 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 आ 12 वाजन चले गेलो 15 वाजन लागो हा करथाळीन आज बापूरो कार्य છે પછી બાપુ સામુ દેખાની हावनी हावनी ઓ ગણપતિ મુંડી તીન ઓ રાવણે તીન રામે તીન આપણે કઈ લેણો દેણો हा हा આ हाव કરતાળીન ભાઈઓ हा એક દન જાળો માં લાગે માઓ ઘના ભજીઓ રામે રો ના મારા એક દન જાળો માં લાગે માઓ ઘના ભજીઓ સેવાનો એક દન જાળો માં લાગે માઓ એક દન જાયા માં લાગે માઓ એક દન જાયા માં લાગે માઓ જીસ દન બાપુ ચલાવો જા તે લોક મારા ગોખેરે જા એક દન જાયા માં લાગે માઓ કરા ભજીયા હરી નામે એક દન જાયા માં લાગે માઓ આવો. એક દન જાયા મલખે માં કના ભજીયા હરી નામે ના હરી सतयुग रमाई सतयुग त्रेतायुग द्वापारयुग कलियुग ये लारे युग है तो घणे 60-60 वर्ष तप कर चणार लोकांडे चणा खागे वत्री भक्ती आपल्यान होता बा फक्त या कलियुग रमाई नामे ती उदार नामच भजो 10 मिनिट रो वेळ छ 10 मिनिट रो वेळ छ सुंदर 10 मिनिट रमाई काम साध्य करे रो ओ खटवांग रायाने एकच तास सुरू होतो ओ एके तासेर में भाग्य दिशा प्राप्त करन लीधो करतानी बापू चले गो छे પછી બાપુની સેવા ભયાન કે જય મોતીવાળા તાર મલકેર માં આત્મા આમેલો છે પુનરુપીઓ ને મન ક્યારે गर्भवासेर माई घाल आणि वन पुनरुपी मनख्यार जलमेर माई होटो मेल करतानी वर नामेर यात्रा वर नामेर तेरदन बापू आंगळेर माई फरो आपण उ दिटो पण आपण वन दिटे कोणी आप देखा सुंदर हाई मंडप लगाड मेले ऊपर मंडप हालरो छ दकारो छ पण आपल्यान पकडाय नाही आपल्यान दकाय नाही फक्त हालरो जो कोण दकाव छ आपण बोल रे छा आटारो छ पण आवाज दकाय नाही करताळीन एकदन आपल्याला हाई मनक्या जलमेर मायाच्या पचा आचेत्रा ती वागन जावा मनक्या श्री को रे जावा आणि मनक्या नाही वागन जावा वागन पचा 10 दिन आंगळेर माई फरो बापू 10 दिन आंगळेर माई फरो आणि 10व्या दिन गंगार माई लेगे सुंदर देख रे जाय जनार दी बेटा छ दी बेटा मुंडन करमेले छ कसे सारू वो बापू सारू बाप चले वो याडी बाप चले को तो बेटा मुंडन करल छ आणि आज वो बापूर प्रतिमार मुंडा के जे दिवो लागरो छ नी वो दिवेर माई तेल जे घाल मेली छा बेटी रो तेल छ आता घालेच न घालेच काय मालम छे नी पचा आज वो बेटा 12 महीना ये बापू जायन लागत पुराण खेरो हम मने दिखोनी खेरे 12 महीना बादेर माई बापू एकदम वर्ष श्राद्ध देन होटो आय वाळो आणि निवद खाताणी वर इंद्र सभार माई दाखले बे वाळो जसो बापू कर्म करमेलो छे वसवनी येवनी मळेवाळ वसो फळ मळेवाळो छे करताणी सेवा भाया होती वाळे न देरे संदेशा आयो याद मा सुगी रे देसरा
रे दास लालेल कराया रे दास हाय बापू वाटेन चालतो बेगो पण वाटेन चालता चालता वन खूप काही कठीणेर वाटे आहे वाळीच पण वो कठीणेर वाट ओ बापून जाय सारू हा वाट निर्मळ बेजायचा आहे कृताळीन बेड बेठावो न मुंडन खिदे मुंडन बेटा गडाळू मातेरा लढावो सुदवे जावा गंगारा कोटा बेटा गडावा मातेरा लढावो आहा बेटा गडावा मातेरा लढावो काटा गुंडा भर जगंगामा लंगडाळी जायच बापूने आहा बेटा गडावा मातेरा लढावो बेटा गडावा मातेरा लढावो वाटेन जाता जाता बापूने एक गोखा नदीला गेवाळ ओ गोखा नदीर माई એ લોખંડેર ખીરાર કાટા પડે પડાય છે કૃતાળી માટેર લટા સાબ ખીદે શાસ્ત્ર કેરો જુજીત માથાણી કેર પૂછેન લગ જાયો ગરુડ પુરાણ કજે માટેર લટા કાઢો જેનો યા બાપુન જાય ને ઓ ગોખા નદી માં લોખંડેર ખીરા સાફે જાવ છે અને ઓન ચાલેન વાટ સાફે જાવ છે વાહ રે વાહ વાહ બરોબર જેના ભાઈઓ જેને દાવા કીધે સુંદર ગંગાર માઈ હા વર જેને મુંડન કીધે કીધે આને મુંડન ખરેર બાદેર માઈ નિવત છડા થોળા હા और अंगा शेवटेर पाळी न बांबळे खेळा हा देवा हा आमच्या बापाचं व्रत आम्हाला काहीतरी ध्यान धरायला दनी केला गो काहीतरी पण बामण दिनो कोणी सुंदर हा आपण बघले ना हुबे हुबा मन क्या मांगन लीधे वाह मार बेटा दारू पीवच हा दारू छोड़ देनी हा चिया छोड़ देनी भजिया छोड़ देनी तमाकू छोड़ देनी तू व्यसन करो तो कोण कशान छोडीची बाप जे व्यसन करतो तो हा भूत छोडनी हाऊ व्यसन छोड हा वन 12 महिना व्रत पकड वाह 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 बापेर आत्मान कधीतरी त्रिकाल सुख शांती मिळीये वाह कर्रेचा 13वी हा ई राज गा? राज महाराज कचनी महाराज काय कच मातो दुखत तावेर गोळीदच करन हा हानु कोणी करताळी भाईओ व्यसन आपले सारू आपण छोडे सारू कोणी हा याडी बाप जे व्यसन करते ते हा हाऊ व्यसन आपण छोडातो याडी बाप सदगतीन जाओ सदगतीनं जाव हे करताळी सुंदर वाह आज देख यात